सावंतवाडीमध्ये सकल मराठा समाजाची तातडीने बैठक आज सायंकाळी पार पडली। मराठा आरक्षणासाठी काकासाहेब शिंदे या मराठा तरुणाने आपला जीव गमावला। याचा निषेध म्हणून 26 जुलै रोजी जिल्ह्यात 100% कडकडीत बंद पाळण्यात यावा यासाठी तातडीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते। शाळा, महाविद्यालये, बाजारपेठ, रिक्षा व एसटी बंद ठेवण्यात याव्या असे आवाहन सकल मराठा मोर्चाचे समन्वयक विक्रांत सावंत यांनी केले। रुग्णालय व मेडिकल स्टोर्स अशा अत्यावश्यक सेवा बंदमधून वगळण्यात आल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले। सर्वांनी सहभाग घेऊन सकल मराठा समाजाच्या आंदोलनास पाठिंबा द्यावा असे आवाहन सावंतवाडी सकल मराठा समाजातर्फे करण्यात आले। CA लक्ष्मण सावंत, सदा सावंत, जयराम राणे, प्राचार्य सतीश बागवे, प्रशांत कोठावळे, ॲडव्होकेट नीता सावंत, अपर्णा कोठावळे, सीताराम गावडे, अभिमन्यू लोंढे, चैतन्य सावंत, गौरव सावंत, कौस्तुभ गावडे, चंद्रकांत राणे, संतोष सावंत, रवींद्र म्हापसेकर, गुलाब गावडे, अमित मोरिये आदी उपस्थित होते। सकल मराठा सावंतवाडीची आत्ता बैठक आमची पार झालेली आहे। नुकताच दुपारी झालेल्या जिल्हा सकल मराठा समाजाच्या बैठकीत असं ठरवण्यात आलं की परवा 26 तारखेला सिंधुदुर्ग जिल्हा हा कडक बंद ठेवण्यात आवाहन हे मराठा समाजाने केलेलं आहे। या आवाहनाला प्रत्येकाने प्रतिसाद द्यावा, प्रत्येकाने आमच्या मराठा समाजाच्या या आव्हानाला साथ द्यावी। जसं 2 वर्षापूर्वी आपले मोर्चे निघालेले तेव्हा प्रत्येकाने साथ दिली, प्रत्येक समाजाच्या घटकांनी, प्रत्येक शाळा, संस्था, स्कूल, कॉलेज सगळ्यांनी जी साथ दिली तशीच साथ यावेळी आम्हाला आपल्या सर्वांकडनं अपेक्षित आहे। आम्ही या बंदमध्ये जे आपले हॉस्पिटल्स आहेत, जे आपले मेडिकल्स आहेत आणि जे आपले ॲम्ब्युलन्सेस आहेत यांना आम्ही या बंदमध्ये नाही धरत आहोत, त्यांना यातनं वगळण्यात येत आहे। पण उर्वरित सर्व काही संस्था असतील, शाळा, स्कूल, कॉलेजेस असतील, प्रायव्हेट ऑफिसेस असतील, गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील, एवढंच नव्हे तर STसुद्धा आम्ही बंद ठेवणार आहोत। रिक्षा संघटनेनं, व्यापारी संघटनेनं आम्ही तसं आवाहन करणार आहोत। आम्ही सर्व पदाधिकारी उद्या 10 वाजल्यापासनं पूर्ण सावंतवाडी तालुक्यात फिरून आम्ही सगळ्यांना आवाहन करणार आहोत। पण आपल्या सर्वांच्या माध्यमातून, आपल्या वाहिनींच्या माध्यमातून मी सर्वांना एक विनंती करतो, शाळा व्यवस्थापक समिती असतील आपल्या गव्हर्नमेंट शाळेच्या सुद्धा, त्यांना की आपापल्या मुलांना शाळेत पाठवू नये, आपापल्या घरातल्यांना कुठेही बाहेर पाठवू नये। पालकांना ही आमची नम्र विनंती आहे की परवा जो जिल्हा परिषद शाळा असतील, प्रायव्हेट शाळा असतील, सगळ्यांनी हा बंद चांगल्यापणे पार पाडावा आणि शांततेत जसे हे मोर्चे झाले तसं शांततेतच व्हावं अशी एक मराठा समाजाची खूप मोठी धारणा आहे आणि खूप मोठा विश्वास आहे। या विश्वासाला आपण सगळे साथ द्याल, आमच्या हाकेला साथ द्याल एवढी आम्हाला आपल्या सर्वांकडनं अपेक्षा आहे। हा बंद आमचा मराठा बांधव 28 वर्षाचा एक युवा तरुण आमचा कैलासवासी शिंदेसाहेब यांनी नदीत उडी मारून मराठा समाजासाठी आपला प्राण गमावलेला आहे। त्यांनी ऑलरेडी आपल्या सरकारला ही चेतावणी दिलेली की आम्ही हे आंदोलन अशा स्वरूपात करू आणि वेळ पडल्यास आम्ही जीव देऊ। आपल्या एका मराठा बांधवाचा जीव परत एकदा गेलेला आहे आणि ही चळवळ आम्ही अशीच सुरू ठेवणार आहोत। परत एका मराठा बांधवाचा जीव जायची वाट बघितली जाणार नाही। आम्ही हा बंद खूप मनापासून पुकारलेला आहे आणि आम्हाला अत्यंत सर्वांना अपेक्षा आहे की आपण सर्व छानपणे हा बंद पार पाडावा। धन्यवाद। एक मराठा